श्री स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त प्रेमळ स्वामी भक्तांनो आज आपण ओम श्री स्वामी समर्थाय संकटनाशकाय सुख समृद्धी प्रदाय नमः या मंत्राचे श्रवण करणार आहोत आयुष्यात जेव्हा संकटे डोंगरासारखे वाटतात तेव्हा हा मंत्र स्वामी समर्थांनी हात धरलेली साथ देतो जेव्हा कर्ज दारिद्र्य आणि अपमान मन पोखरतात तेव्हा हा मंत्र सांत्वन व आधार देतो हा मंत्र केवळ शब्द नाही तो म्हणजे स्वामी समर्थांच्या कृपेचे थेट आव्हान आहे ज्याच्या घरी भांडण रडगाणी व दुःख भरलेलं आहे त्या घरात शांती आणि आनंद प्रकडतो हा मंत्र जप लावून ऐकला की स्वामी समर्थ स्वतः भक्ताच्या संकटांना आग लावून भस्म करतात आणि मग साधकाच्या जीवनात हळूहळू समाधान सुख आणि समृद्धीचा प्रकाश पसरतो आयुष्यातील मोठमोठी संकटे विघ्ने अडथळे आणि स्वामी समर्थ स्वतः दूर करतात कर्जदारिद्र्य आर्थिक संकट नष्ट होऊन घरात समृद्धीचा वर्षा होतो अस्वस्थता तणाव आणि भय नाहीसे होऊन मनात शांती आणि आत्मविश्वास निर्माण होतो घरातील कलह हो वादविवाद व वाद वाद, वा दुःख दूर होऊन शांती व समाधान प्रस्थापित होते हा जप मनापासून केल्यास स्वामी समर्थाचे अखंड संरक्षण साधकाला लाभते नोकरी व्यवसाय शिक्षण आणि कार्यातील अडथळे दूर होऊन यश सहजपणे मिळवता येते स्वामींच्या कृपेने जीवनात आनंद सुख आणि समाधानाची अनुभूती मिळते हा मंत्र मनापासून ऐका आणि आपल्या जीवनात घडणारे आश्चर्यकारक बदल स्वतः अनुभवा हा मंत्र एका डोळ्यातून असू येतील पण ते असू असतील दिलासा आणि स्वामीच्या दिव्य कृपेचे जेव्हा आयुष्यात दुःख अपमान आणि अडथळे आणि संकटाने वेढले जाते तेव्हा मनुष्य हरवतो पण जर आपण स्वामी समर्थांचे हे पवित्र नाम घेतले तर संकटे क्षणात हा मंत्र म्हणजे फक्त जप नाही हा मंत्र म्हणजे स्वामी समर्थांचा हात आपल्या डोक्यावर ठेवलेला आशीर्वाद आहे मनापासून एका डोळ्यातून आलेले असू तुमचे सर्व दुःख धुवून टाकतील आणि घरात सुख शांती व समृद्धीचा प्रकाश चला तर मग या मंत्राची अनुभूती आलेली आपण श्रवण करूयात एक सोमनाथ नावाचा भक्त होता जीवनात प्रचंड संकटे होती कर्जाचं ओझ घरात भांडण मुलांच्या भविष्याची चिंता आणि आजारपणाने त्रस्त आयुष्य प्रत्येक दिवस त्यांच्यासाठी नवा दुःखाचा डोंगर होता थकून भागून एका दिवशी तो भक्त स्वामी समर्थांच्या चरणी गेला आणि रडत म्हणाला स्वामी आता माझ्यात काहीच ताकद नाही माझ्या संकटांचा शेवट करा तेव्हा एका वृद्ध भक्ताने त्याला हा मंत्र सांगितला ओम श्री स्वामी समर्थाय संकटनाशकाय सुख समृद्धी प्रदायी नम सोमनाथ रु श्रतेने हा मंत्र ऐकू लागला काही दिवसात त्याला जाणवलं घरातील कलह नाहीसे झालेत कर्ज फेडण्याचे मार्ग मिळाले आरोग्यात सुधारणा झाली आणि सर्वात महत्वाचं म्हणजे त्याच्या मनात शांती आणि आशेचा एक प्रकाश निर्माण झाला सोमनाथ म्हणाला हा मंत्र म्हणजे स्वामी समर्थांचे जिवंत संरक्षण आहे मी संकटात होतो पण स्वामींनी मला त्यांच्या कृपेने उभं केलं स्वामी समर्थांच्या या मंत्राने एका दुःखी भक्ताचं जीवन बदललं संकटे संपली कर्ज उतरलं आणि घरात सुख शांती आली आज तो भक्त रोज म्हणतो हा मंत्र म्हणजे स्वामी समर्थांचा जिवंत आशीर्वाद आहे तुम्ही पण मनापासून ऐका स्वामी समर्थ तुमचं समृद्धीचा प्रकाश फुलवतील हा मंत्र स्कीप न करता शेवटपर्यंत ऐका व्हिडिओ मधून सोडून जाण्याची भूल करू नका हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा त्यांची संकटे दुःख त्यांच्या मनावर झालेलं ओझ जरा हलकं करा त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा कमेंट मध्ये श्री स्वामी समर्थ असेल लिहा चला तर मग या व्हिडिओला सुरुवात करूया ओम श्री स्वामी समर्थाय संकटनाशकाय सुख समृद्धी प्रदाय नम ओम श्री स्वामी समर्थाय सङ्कटनाशकाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ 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 श्रीस्वामी समर्थाय सङ्कटनाशकाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय सङ्कटनाशकाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय सङ्कटनाशकाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ श्रीस्वामी समर्थाय सङ्कटनाशकाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ श्रीस्वामी समर्थाय सङ्कटनाशकाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय सङ्कटनाशकाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय सङ्कटनाशकाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ श्रीस्वामी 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 समर्थाय सङ्कटनाशकाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ स्वामी समर्थाय सङ्कटनाशकाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ स्वामी समर्थाय सङ्कटनाशकाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ श्रीस्वामी समर्थाय सङ्कटनाशकाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ श्रीस्वामी समर्थाय सङ्कटनाशकाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ स्वामी समर्थाय सङ्कटनाशकाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ स्वामी समर्थाय सङ्कटनाशकाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ श्रीस्वामी समर्थाय सङ्कटनाशकाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ श्रीस्वामी समर्थाय सङ्कटनाशकाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ श्री स्वामी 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 समर्थाय सङ्कटनाशकाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ श्रीस्वामी समर्थाय सङ्कटनाशकाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ श्रीस्वामी समर्थाय सङ्कटनाशकाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय सङ्कटनाशकाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय सङ्कटनाशकाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ श्रीस्वामी समर्थाय सङ्कटनाशकाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ श्रीस्वामी समर्थाय सङ्कटनाशकाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ श्री स्वामी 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 समर्थाय सङ्कटनाशकाय सुखसमृद्धिप्रदाय प्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय सङ्कटनाशकाय सुखसमृद्धिप्रदाय प्रदाय नमः ॐ श्रीस्वामी समर्थाय सङ्कटनाशकाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय सङ्कटनाशकाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय सङ्कटनाशकाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ श्रीस्वामी समर्थाय सङ्कटनाशकाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ श्रीस्वामी समर्थाय सङ्कटनाशकाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ श्री स्वामी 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 समर्थाय सङ्कटनाशकाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ श्रीस्वामी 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 समर्थाय सङ्कटनाशकाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ स्वामी समर्थाय सङ्कटनाशकाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ स्वामी समर्थाय सङ्कटनाशकाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ श्रीस्वामी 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 समर्थाय सङ्कटनाशकाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय सङ्कटनाशकाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय सङ्कटनाशकाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ श्रीस्वामी समर्थाय सङ्कटनाशकाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ श्रीस्वामी समर्थाय सङ्कटनाशकाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय सङ्कटनाशकाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय सङ्कटनाशकाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ श्रीस्वामी समर्थाय सङ्कटनाशकाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ श्रीस्वामी समर्थाय सङ्कटनाशकाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ श्री स्वामी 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 समर्थाय सङ्कटनाशकाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ श्रीस्वामी समर्थाय सङ्कटनाशकाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ श्रीस्वामी समर्थाय सङ्कटनाशकाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय सङ्कटनाशकाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय सङ्कटनाशकाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ श्रीस्वामी समर्थाय सङ्कटनाशकाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ श्रीस्वामी समर्थाय सङ्कटनाशकाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ स्वामी समर्थाय सङ्कटनाशकाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ स्वामी समर्थाय सङ्कटनाशकाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय सङ्कटनाशकाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ श्रीस्वामी समर्थाय सङ्कटनाशकाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय सङ्कटनाशकाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ श्रीस्वामी समर्थाय सङ्कटनाशकाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ स्वामी समर्थाय सङ्कटनाशकाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ स्वामी समर्थाय सङ्कटनाशकाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ श्रीस्वामी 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 समर्थाय सङ्कटनाशकाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय सङ्कटनाशकाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय सङ्कटनाशकाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ श्रीस्वामी समर्थाय सङ्कटनाशकाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ श्रीस्वामी समर्थाय सङ्कटनाशकाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ श्री स्वामी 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 समर्थाय सङ्कटनाशकाय सुखसमृद्धिप्रदाय नमः